नमस्कार. माझं नाव दीपिका. आपण आपल्या आयुष्यात इतके गुंग आहोत की येणारी आपत्तीकडे आपलं लक्षच नाही आहे. जगातील सगळे मोठे सायंटिस्टसुद्धा हेच सांगत आहेत की फक्त 80 ते 100 पिकच उरली आहेत, म्हणजे फक्त 40 ते 50 वर्षापर्यंतच आपली माती जेवण पिकवू शकते. त्यानंतर आपली माती जेवण पिकवू शकणार नाही. याचा अर्थ असा होतो की आपल्याला फार तर 10-11 वर्ष आधी मरावं लागेल. आपलं ठीक आहे, पण लहान मुलांचं काय, त्यांच्या भवितव्याचं काय, त्या मुलांचं काय जे आज अजून जन्मालाच आलेले नाही आहेत. मला तुमच्या सगळ्यांचं लक्ष या गोष्टीकडे वेधायचं आहे की आपली माती मरत आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की वर्षानुवर्षे आपल्या मातीची क्वालिटी किती बिघडत गेलेली आहे. जी पौष्टिक आहार आपले आजीच्या जमान्यात करत होते ते आज आपण नक्कीच करत नाही, ते आपल्या इम्युनिटी सिस्टमवरूनच कळते. तर हो, क्वालिटी डिग्रेड होऊन होऊन पुढच्या 40 वर्षात ते इतकी डिग्रेड होणार आहे का आपल्या मातीमधून जेवण उगणारच नाही. ह्या वेळ आहे ॲक्शनची. आपण जर आज या गोष्टीवर काहीच ॲक्शन घेतली नाही तर येणाऱ्या 40 वर्षांनंतर जर आपण जागे झालो आणि याचं सोल्युशन शोधू पाहिलं तर त्या सिच्युएशनला रिव्हर्स करायला पुढचे 150 ते 200 वर्ष लागतील. ह्याचा अर्थ म्हणजे मृत्यू. आपल्याला त्या पॉइंटला न्यायचं नाही आहे. ह्याचं सोल्युशन म्हणजे फक्त 2 मिनटं काढून आपल्याला सोशल मीडियावर याबद्दल बोलायचं आहे. आजच्या डिजिटल वर्ल्डमुळे कोणत्या गोष्टीला सपोर्ट करणं, आपला आवाज उठवणं खूप सोपं झालं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ट्विटर हे ॲप डाउनलोड करा आणि दररोज वेळ काढून फक्त 5 ते 10 मिनटं वेळ काढून तुम्ही कमीत कमी 5 ट्वीट्स करा. त्यात तुम्हाला असं लिहायचं आहे, हॅशटॅग सेफ सॉइल, आमची माती वाचवा. तुम्ही हे आपल्या प्रधानमंत्रीजींना सुद्धा टॅग करून लिहू शकता की प्लीज आमची माती वाचवा. जोपर्यंत आपले लीडर्स या गोष्टींकडे वळून पाहत नाहीत तोपर्यंत आपण सामान्य माणूस या गोष्टीवर काहीही करू शकत नाही. ही परिस्थिती फक्त आपल्या महाराष्ट्राचीच नाही, भारताचीच नाही, तर संपूर्ण पृथ्वीवरची माती मरत चालली आहे. आणि सेव्ह सॉइल ही एक ग्लोबल इकोलॉजिकल मूव्हमेंट आहे. संपूर्ण पृथ्वीवरची माती सुधारायची ही अशी एक चळवळ आहे. आणि ह्या चळवळीसाठी आपल्याला लोकांची सपोर्टची गरज आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील 14 ते 15 वर्षाच्या आत, तर तुम्ही त्यांना आपल्या पंतप्रधानांना पत्र लिहायला सांगा. आपला डेमोक्रॅटिक देश आहे तर आपण याचा का नाही उपयोग करून घेऊया. प्रत्येकाला बोलायचा हक्क आहे आणि अशा कारणासाठी तर आपण नक्कीच बोललो पाहिजे. आज जर तुम्हाला ही गोष्ट कळली असेल तर तुम्ही प्लीज शक्य तितक्या लोकांना ही गोष्ट सांगा. सद्गुरू ज्यांनी ही सेफ सॉइल मूव्हमेंट चालू केली आहे ते जवळचे डॉक्युमेंट आपल्या गव्हर्नमेंटला देणार आहेत. ते पॉलिसी पास नक्कीच होईल जर तुम्ही आम्ही ह्यामध्ये सहभागी झालो तर. त्या पॉलिसीमध्ये सद्गुरूंनी असं मेन्शन केलं आहे की आपल्या मातीची मिनिमम ऑर्गॅनिक कंटेंट 3 ते 6% असायला हवे. पण आजची परिस्थिती अशी आहे की आपल्या शेतांमधली मातीमध्ये ऑर्गॅनिक कंटेंट 0.5% सुद्धा खाली गेलेली आहे.
किती न्यूट्रिशियस जेवण करतो ह्याचा तुम्ही विचार करू शकता. सेव्ह सॉइल मूवमेंटमध्ये सहभाग घ्या. तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता.